हॅलो एव्हरीवन, माझं नाव सचिन आहे आणि आम्ही नवीन अर्टिगा परचेस केली होती. तर त्यामध्ये जे पण काही वर्क करायचं होतं त्यासाठी आम्ही ऑर्चिसचं नाव खूप ऐकलं होतं आणि आम्ही आमची प्रत्येक गाडी याच ठिकाणी देतो कस्टमरसाठी. त्यांचं काम खूप सॅटिस्फॅक्शनवालं असतं आणि याही वेळी त्यांनी खूप छान काम करून दिलं, त्याबद्दल धन्यवाद.